नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपण इंग्लिश बघतोय TCS आणि IBPS चं PYQ अनालिसिस आपण बघतोय म्हणजे मागच्या 2022-23 मधले प्रश्न। आज आपला ऑक्झिलरीज वरचे प्रश्न बघायचे, बेसिक आणि मॉडेल ऑक्झिलरीज जे आहेत, हेल्पिंग वर्ब्स आहेत, यावरचे प्रश्न आपल्याला आज बघायचे आहेत। DMER आणि इतर जे परीक्षा आहेत, MTS असेल, DVT असेल, या सगळ्या परीक्षांना आले, जे की तुम्हाला आगामी तलाठी भरती, झडपी भरती, ग्रामसेवक, कृषी सेवक, नगर परिषद सगळ्या परीक्षांना उपयुक्त ठरणार आहे। आयडेंटिफाय द ऑप्शन विच कंप्लीट्स द सेंटेन्स करेक्टली। डॅश वी गो अँड हॅव सम आईस्क्रीम्स आफ्टर डिनर। बघा या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, म्हणजेच प्रश्नार्थक वाक्य आहे। प्रश्नार्थक वाक्य असेल आणि वी किंवा आय ने जर या ठिकाणी सुरुवात असेल प्रोनाउन्सने, तर मग या ठिकाणी तो प्रश्न जो सुरू होतोय तो कोणत्या मॉडेलने सुरू होतोय? वुड, शाल, माइट, डू, तो नियमच आहे तो। मित्रांनो या ठिकाणी नेहमी वापरला जाणार शाल, शाल वी किंवा शाल आय, बस शालच्या पुढे वी येणार किंवा शालच्या पुढे आय येणार आणि पुढे तो प्रश्न तयार होणार। नियम लक्षात ठेवा, महत्वाचा आहे, कामाचा आहे। पुढे सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन टू फिल इन द ब्लँक। कुड यू डॅश मी इंग्लिश प्लीज। बघा आता या ठिकाणी सरळ सरळ अंडरस्टँड, टीच, लर्न, स्टडी, तुम्हाला त्या शब्दाचा अर्थ कळायला पाहिजे। कुड यू डॅश इंग्लिश प्लीज, तुम्हाला इंग्रजी शिकवू शकेल का किंवा शकणार का, शिकवशील का, असा प्रश्न आहे। शिकवशील का, मग शिकवण्याला काय आम्ही अंडरस्टँड म्हणतो? नाही। लर्न म्हणतो? नाही। स्टडी म्हणतो? नाही। टीच म्हणतो, टीच। कुड यू टीच मी इंग्लिश प्लीज? येस। पुढे जातोय, सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन टू फिल इन द ब्लँक। कॅन यू डॅश थंडर। बघा या ठिकाणी DMER हाऊसकीपरला आला हा प्रश्न आहे, कॅन यू डॅश थंडर। आता इथे कॅन आहे, कॅन नंतर नेहमी इन्फिनिटिव्ह वर्ब असतं हे लक्षात ठेवा। मूळ क्रियापद असतं, त्याला आम्ही इन्फिनिटिव्ह म्हणतो, शब्द लिहून घेऊ शकतो तुम्ही। इन्फिनिटिव्ह म्हणजे पहिलं रूप जे म्हणतो ना आपण, ते असतं कॅन नंतर नेहमी। मग या ठिकाणी हिअर्स आहे, हिअर्ड आहे, इज हिअरिंग आहे, हिअर आहे, मूळ रूप कोणतं? हिअर। कॅन यू हिअर द थंडर? हिअर मूळ रूप, कॅनच्या नंतर मूळ रूप। बघा काही ठिकाणी रूल्स माहित असेल, त्या रूल्सचा अभ्यास केला असेल किंवा त्यावरचे प्रश्न अभ्यासलेले असेल तर प्रश्न चुकत नाही, उत्तर बरोबर येतात। पुढे अ सेंटेन्स हॅज बीन गिव्हन विथ अ ब्लँक टू बी फिल विथ an appropriate option. Choose the correct alternative. The small amount of fusion fuel dash to be heated to huge temperature. बघा the small amount of fusion fuel dash म्हटलेलं आहे इथे, need, needs, needing, needful। 4 नंबरचा प्रश्न आहे, the small amount of fusion fuel। या ठिकाणी काय फ्यूल हे काय? बघा पहिला मुद्दा इथे फ्यूल वरून सुरुवात होते। फ्यूल हा शब्द एकवचनी आहे की अनेकवचनी आहे? फ्युजन फ्यूल, फ्यूल हे एकवचन आहे आणि मग एकवचनी असेल तर आम्हाला वापरायचं काय पुढे? नीडिंग आणि नीडफुल तर येतच नाही, मग नीड की नीड्स? या ठिकाणी नीड्स आम्हाला घ्यावं लागणार आहे। MTS ला आलेला प्रश्न आहे, द स्मॉल अमाउंट ऑफ फ्युजन फ्यूल नीड्स टू बी हीटेड टू ह्यूज टेम्परेचर्स। बघा म्हणजे या टॉपिकवर कशा पद्धतीचे प्रश्न येत आहेत, बेसिक ऑक्झिलरीज आणि मॉडेल ऑक्झिलरीज वर कसे प्रश्न येत आहेत ते तुम्हाला या ठिकाणी कळतंय। हे टॉपिक्स करावे लागतील, TCS IBPS ला प्रश्न विचारले जात आहेत। मित्रांनो तुम्हाला आगामी काळात झडपी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, कृषी सेवक भरती असेल, त्यासाठी सेपरेट टेस्ट आपण आणलेले आहेत। नगर परिषद भरतीसाठीचे स्वतंत्र 10 टेस्ट आणलेले आहेत। झडपीच्या जवळपास 22 टेस्ट आणलेले आहेत। आरोग्य सेवक, आरोग्य सेविकेच्या 15+7 22 टेस्ट आणलेले आहेत। तुम्हाला 299 मध्ये भेटणार आहे। त्यामध्ये पुन्हा नोट्स सुद्धा आहे, इंग्लिशच्या, मराठीच्या, जीकेच्या, करंट अफेअर्सच्या नोट्स आहेत। प्रत्येकाच्या पुन्हा टेस्ट आहे, इंग्लिशच्या 20, मराठीच्या 20, जीकेच्या 30 नवीन टेस्ट आहेत। वन लाइनर इकडे करंटच्या या ठिकाणी जवळपास 30 टेस्ट आहेत। गणित बुद्धिमत्तेच्या टेस्ट आहेत। मित्रांनो या ठिकाणी तुमच्यासाठी नंबर आहे फोनपे, गुगल पे, पेटीएम 8698343312। या नंबरवर तुम्हाला 299 रुपये पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचे आहे। तुम्हाला हे सगळं स्टडी मटेरियल भेटून जाणार आहे। परीक्षेचं नाव टाकायचं आणि मेसेज करून द्यायचा। नोट्स सुद्धा भेटेल आणि टेस्ट सुद्धा भेटतील। तुम्हाला याचे डेमो पाहिजे असेल, अभ्यास कट्टा ॲप आहे, ते डाउनलोड करा,
त्या ठिकाणी जाऊन डेमो लेक्चर्स बघा किंवा डेमो PDF बघा. Find the part of the given sentence that has an error in it. If there is no error, choose no error. Black holes can have powerful effects on their surroundings. बघा, black holes can have powerful effects on their surroundings. Has powerful effects. Black holes can on their surroundings. No error. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला विचारलंय की मग एरर कुठे आहे? चूक एकाच ठिकाणी आहे, कुठे ते तुम्हाला बघायचं आहे. पहिलं ब्लॅक होल्स कॅन. आता इथे जे कॅन आले ना, कॅनच्या नंतर काय पाहिजे? कॅन नंतर क्रियापदाचं मूळ रूप येतं आहे हे लक्षात घ्या. तर या ठिकाणी जर बघितलं कॅन हॅज म्हटलंय, कॅन हॅज पॉवरफुल इफेक्ट्स म्हटलेला आहे. मित्रांनो कॅन हॅज येणार नाही, इथे घोळ झालाय. कॅन हॅव आला पाहिजे. कॅन हॅव पॉवरफुल इफेक्ट्स ऑन देअर सराउंडिंग्स. पुढे जातोय. इम्प्रूव्ह द अंडरलाइन पार्ट ऑफ द सेंटेन्स. चूज नो इम्प्रूव्हमेंट ॲज अन आन्सर इफ द सेंटेन्स इज ग्रॅमॅटिकली करेक्ट. काय म्हटलंय? माय पॅरेंट्स यूज टू एनकरेज टू मी डिव्होट मोर टाइम टू स्टडी. एनकरेज मी टू डिव्होट. आता या ठिकाणी तुम्हाला घोळ कुठे? एनकरेज मी टू डिव्होट, एनकरेजिंग मी डिव्होटिंग, नो इम्प्रूव्हमेंट, एनकरेजेस मी टू डिव्होट. कशा पद्धतीने बदल करणार आहे तुम्ही या शब्दामध्ये? बघा, पहिला मुद्दा आहे तो इथे सुरुवात इथून आहे. माय पॅरेंट्स यूज टू. लक्ष द्या मी काय म्हणतोय. यूज टू जेव्हा वापरले जातं हे यूज टू नंतर व्हर्बचा पास्ट फॉर्म वापरू नये हा एक नियम आहे. नो पास्ट फॉर्म तो वापरायचा नाही. म्हणजे बेस वर्ब वापरायचा. बेस इन्फिनिटिव्ह आपण ज्याला म्हणतोय का ते वापरायचं. आणि मग जर यूज टू नंतर जर हा पास्ट फॉर्म वापरायचा नाही तर इनकरेज चुकलं. मग बेसिक फॉर्म काय आहे? इनकरेजिंग आहे का? नाही. इनकरेजेस नाही. इनकरेज मी टू डिव्होट. एनकरेज म्हणतोय आपण त्याला. एनकरेज म्हणजे बेसिक. यूज टू नंतर मूळ फॉर्म आला पाहिजे. V1 आला पाहिजे. Find the part of the given sentence that has an error in it. If there is no error, choose no error. In my opinion, you should wait for higher studies in London. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. In my opinion, you should wait for higher studies in London. तुम्हाला काय विचारलंय? Higher studies in London, no error. In my opinion, you should wait for. चुकतंय कुठे? आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथे हे शूड आहे का? शूड. या शूड नुसार पुढे काय वापरायचं? यू शूड. हे जे वेंट आलंय का वेंट, यू शूड. शूडच्या नंतर वेंट नाही येणार आहे. बेसिक इथे सुद्धा तोच V1च आला पाहिजे. यू शूड गो आला पाहिजे. गो फॉर. यू शूड गो फॉर आलं पाहिजे. पुन्हा या ठिकाणी चूक झालेली आहे. इथे D नंबरचं उत्तर तुमचं येते. प्रश्न काय येत आहेत? इंग्लिश ग्रामर मध्ये काय वाचायचं आहे TCS IBPS ला ते तुम्हाला या ठिकाणी कळत असावं. मित्रांनो, अभ्यास कट्टा ऍप आहे. मनपाची स्पेशल बॅच, ग्रामसेवकची विजयी भव बॅच. ग्रामसेवकच्या मित्रांसाठी मोठी संधी आहे विजयी बनण्याची. कृषी सेवक फास्ट ट्रॅक बॅच आहे. दारूबंदी पोलीसचा संपूर्ण कोर्स या ठिकाणी आहे. विजेताची फास्ट ट्रॅक बॅच, आपली झडपी भरतीची विजेता बॅच. खूप सारे मित्र या ठिकाणी जॉईन होत आहेत. तुम्ही जॉईन व्हा. सरळ सेवेसाठी सुपर बॅच आहे. सगळ्या परीक्षांसाठी नगर परिषदेचा स्वतंत्र कोर्स आहे. आरोग्य सेवक सेविकेची सेपरेट बॅच आहे. MPSC कंबाईन आहे. पशुधन पर्यवेक्षकची सुद्धा एक वेगळी बॅच या ठिकाणी तुमच्या समोर आहे अभ्यास कट्टा ऍपवर. इम्प्रूव्ह द अंडरलाइन पार्ट ऑफ द सेंटेन्स. चूज नो इम्प्रूव्हमेंट ॲज अन आन्सर इफ द सेंटेन्स इज ग्रॅमॅटिकली करेक्ट. बघा, आय हॅड टू गॉट अप अर्ली. हॅड टू गॉट अप. So I have been in a daze all morning. Had to got up म्हटलेला आहे. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चूक कुठे होते? बघा, इथे मुद्दा जो आहे हॅड टू जो शब्द प्रयोग आहे आपल्या समोर, जे हॅड टू नावाचं जे मॉडेल ऑक्झिलरी आहे याच्यानंतर क्रियापदाचं काय आलं पाहिजे? याच्यानंतर इन्फिनिटिव्ह वापरलं गेलं पाहिजे. इन्फिनिटिव्ह म्हणजे काय तुम्हाला आता लक्षात आलं असेल. इन्फिनिटिव्ह म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप. त्याला V1 आपण म्हणतोय.
हॅड टू नंतर गॉट अप अर्ली येणार नाही. मग खाली दिलंय हॅड टू गेट अप, हॅड टू गेट ऑन, नो इम्प्रुव्हमेंट, हॅव टू गॉट इन, हॅड टू गेट अप. बघा गॉट अप नाही, गेट अप या ठिकाणी आलं पाहिजे. 8 नंबरचं उत्तर येत आहे. पुढे जातोय मी. 9 नंबरचा प्रश्न आहे, इम्प्रुव्हमेंट तुम्हाला सांगायची. यू विल हॅव टू ब्रेक्स हार्ड व्हेन यू गो डाऊन द हिल. काय म्हटलंय? यू विल हॅव टू. बघा विल हॅव टू वरून रचना ठरणार आहे. हॅव, हॅज, हॅड टू प्रमाणे क्रियापदाचं या ठिकाणी काय येणार आहे. इथे सुद्धा ते यांनी घोळ काय घातलाय बघा. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मॉडेलवरचे प्रश्न आले तर तुमच्या एक लक्षात घ्या, तुम्हाला V1चं काम करायचंय बस. तुम्हाला V1 कडे लक्ष द्यायचंय बस. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही इथे काय म्हटलंय ब्रेक्स हार्ड नाही, इथे पुन्हा एकदा तेच मूळ रूपच आलं पाहिजे. नो इम्प्रुव्हमेंट नाही, इथे हे होणारे बदल. ब्रेक हार्डली, ब्रेक हार्ड, ब्रेक हार्ड, BREK. म्हणजे आपण जवळपास 70% प्रश्नांमध्ये बघितलं की इन्फिनिटिव्ह पुढे आलं पाहिजे आणि त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं. मग तुमची उत्तरं चुकत नाही. पुढे जातोय मी. मित्रांनो, हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील, तुमचा फायदा होत असेल, तुम्हाला परीक्षेत गेल्यावर नक्कीच ते कळणार आहे. लाईक करत चला, शेअर करत चला. लाईव्ह सेशन बघायचे असतील अभ्यास कट्टा ऍप डाउनलोड करून घ्या. डेली लाईव्ह सेशन आणि रेकॉर्डेड सेशन, जेव्हा लाईव्ह असेल तेव्हा रेकॉर्डेड सेशन तुम्हाला आपण तुमच्या बॅचेसमध्ये ऍड करतो आहोत. मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन टू फिल इन द ब्लँक. आय वुड डॅश गो हंग्री दॅन ईट एनी जंक फूड. आय वुड फेअरली रॅदर क्वाईट स्टील. बघा 10 नंबरचा प्रश्न आहे. वूड, वूडच्या नंतर काय सहाय्यकारी क्रियापद या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर लक्षात येईल. वूड फेअरली म्हणणार, क्वाईट म्हणणार, स्टील म्हणणार, रॅदर म्हणणार. मित्रांनो, आय वुड रॅदर गो हंग्री दॅन ईट एनी जंक फूड. आय वुड रॅदर गो हंग्री दॅन ईट एनी जंक फूड. पुढे जातोय आपण. सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन टू फिल इन द ब्लँक्स. बघा मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन तुम्हाला विचारलेला आहे. आय हॅव डिसाइडेड वी डॅश पनिश द विलन हू डॅश रून ऑफ मॉस्को. बघा मस्ट हॅज काउज, कुड इज काउजिंग, विल हॅड काउज, मे आर काउजिंग. 11 नंबरचा प्रश्न आहे. आय हॅव डिसाइडेड वी डॅश पुनिश द विलन. म्हणजे आम्ही त्या विलनला शिक्षा केली पाहिजे, जे की कंपल्सरी आहे, केलीच पाहिजे, ठरवलेलं आहे, मग केलीच पाहिजे. तिथे जर बंधन असेल तर मग मस्ट येतं. मग मस्ट येतं हू डॅश हू हॅज काउज द रून ऑफ मॉस्को. हॅज काउज, हॅज कॉज म्हणतो आपण. मस्ट या ठिकाणी मस्ट आहे वापरणं, बंधनकारक आहे वापरणं, लक्षात घ्या. Select the most appropriate option to fill in the blank. Monica jumped on his feet and cried out as loud as she could, will, shall, might. बघा या ठिकाणी उत्तर कुठून येणार आहे तुमचं? मुद्दा तो आहे, मुद्दा तो आहे. आता वाक्यात काळ कोणता आहे? वाक्यात भूतकाळ जम्प म्हटलेलं आहे. आणि मग वाक्यात जर भूतकाळ असेल तर विषय क्लोज आहे. शाल येणार नाही, विल येणार नाही, माईट येणार नाही, कुडचा वापर या ठिकाणी होणार आहे. उत्तर कूड आलं पाहिजे. आउट, ॲज लाऊड, ॲज सी, कूड या ठिकाणी उत्तर आलं पाहिजे. मित्रांनो, तुमच्या समोर वेगवेगळे पुस्तकं आहेत. अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठीच्या 29 प्रश्नपत्रिका संच तुम्हाला अवेलेबल झालाय. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचा विस्तार अधिकारीच्या 37 प्रश्नपत्रिका आहेत. पंचायत, सांख्यिकी, कृषी, शिक्षण सगळ्यांच्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी आहेत. आणि TCSच्या 39 प्रश्नपत्रिका आहेत. पुस्तक दुकानावर गेल्यावर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं पुस्तक म्हटलं की तुम्हाला भेटून जाणार आहे. चला, व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा लाईव्ह स्वरूपात भेटत राहणार आहोत अभ्यास कट्टा ॲपवर. थांबतोय. धन्यवाद.